are there, program branching instructions are used to control the flow of program execution. So based on the conditions, the program pointer or program flow, you can control those instructions. Or those instructions are available. Some instructions provide decision making capability. They are taking some fixed decision based on the condition, based on the situation of the data. If such a data is entered or not, according to that, the program pointer will jump to that particular memory location or particular destination where the our main other subroutine of the program is written, and you can access, you can collect those data on which is calling in the main program, such as transferring the control other parts of the program, which is the, you can say, the conditional branches. Condition satisfied, Dali, yes or no, it is said or it is not said, comparison if it is equal or not, these are the conditions. And according to the conditions, so the program is going to run. Next. Next one is the first instruction, that is absolute call. A call stands for absolute call. So the address we can provide, the range, which is the 11 bit address. So this instruction unconditionally calls the subroutine indicated by the address. Absolute call means what? You can call it another, you can write suddenly the main program is going to write it. That is the app organized from the 00H and you can write the your program, such as any program, such as LCD interfacing is there, keypad interfacing, any program you suddenly write. But in between that program, you can call without any condition. So the condition nahi hai. But that condition from upon to subroutine ekada call karto. So, condition असली लगना सिर्फ कार्यक्रम से तो कौन है इतना? अदरवाइज क्या है सिर्फ ये शेषर शेषर कार्य में कारण लगे थे। Just like this, क्या पता क्या प्रॉब्लम है कि मेन प्रोग्राम रूटीन चालू तो रहेगी, but suddenly क्या फ्लो मुझे क्या ज़्यादा एक आदमी रूटीन एक आदमी कॉल किया ज़्यादा कहीं कंडीशन नहीं है, without any condition, in a another subroutine is calling in the main program, this type of instruction is called call instructions. But there are different types. The first type is absolute call. Absolute call defines the operation will cause the program counter increases by the 2. Then pushes the 16-bit program counter. Lower order address bus. But as we say, we know that capacity is the program counter size is the basic, which is 16-bit. And actually, program counter type of those to point out the internal program memory. ROM. 4 kilobyte ROM. त्या प्रोग्रामचं मेमरी लोकेशन्स काउंट करण्याचं काम करून करतो प्रोग्राम काउंटर आणि त्याची जी रिक्वायरमेंट आहे ती रिक्वायरमेंट किती आहे 11 बिट ओव्हरऑल साईज 16 बिट आहे पण त्याच्यामध्ये फक्त 11 बिट वापरतो मग 2:11 जर केलं तर किती गाडी येतात किती गाडी येतात कॅल्क्युलेटर सर 2:11 जर केलं तर आपल्याकडे किती लोकेशन्स येतात 2:11 only the up to the 2 kilobyte can त्या range मध्ये जे memory मधला जो data आहे किंवा जो त्या memory मधला जो काय program असेल तो program आहे तो काय करू शकतो आपण ह्या instruction ला call करू शकतो बघा main program is here right from 00x तो program suddenly मी काय करतो organize you can write a main program suppose I write instruction absolute call loop आणि loop हे जे subroutine आहे मी हे subroutine कॉल करणार आहे ह्या मेन प्रोग्राम मध्ये ही रुटीन ते रुटीन कॉल करण्याची जी रेंज आहे की 2K च्या अबाउटची रुटीन जर तुम्ही लिहिलं आहे एखाद्या जास्त मेमरी लोकेशन वर लिहिलं आहे जोडून टाकला दॅट्स वाय द लिमिटेशन्स इन द ऍब्सोल्यूट कॉल प्रोग्राम जरा ओव्हरऑल आपण किती लांबचा ओव्हरऑल आहे तो लिमिट आहे जे आम्हाला ना जवळचा आहे तर तोच येणार त्याच्या 2 किलोमीटरच्या वरती जोरात मोठ्या गोड लोक येणार नाही जसं आहे की 2 किलोबाईटच्या वरची मेमरी मधला जर एखादा प्रोग्राम कॉल करायचा असेल इट इज नॉट अबाउट बाय द ऍब्सोल्यूट कॉल द ऍब्सोल्यूट कॉल मीन्स सडनली विदाउट एनी कंडिशन यू कॅन कॉल द अदर सब प्रोग्राम इन अ मेन प्रोग्राम ते बोलत पाणी लागेल लेसन दिस द सबरूटीन कॉल मस्ट देयरफॉर स्टार्ट द सेम 2 किलोबाइट कॉल ऑन द प्रोग्राम इज द रेंज इज 2 किलोबाइट 2 किलोबाइट रेंज मध्ये देयर इज नो एक लाइक द अफेक्ट
So just like this instruction, absolute call, local subroutine, the loop, kaivan na hoi shakta, the loop, no shakta ki maa ikhada subroutine ka naam, then do shakta kundi, but there will be na kaiti kuta program sawa. Then you can call. Without any condition, you can call the subprogram from within the range of 2 kilobyte. Kale to, haa program, 2 kilobyte cha mujhe range is memory location ja hai, 2 kilobyte cha haat plus. Next. Absolute call address is 16 bit. अगर 2 is to 16 होगा तो 64 किलोबाइट आएगा. मुझे अच्छी वाली रेंज अनलिमिटेड है. जो जो पसंद है मेन प्रोग्राम यू कैन राइट स्टार्ट. बट द रेंज इज विद इन द रेंज ऑफ द 64 किलोबाइट. या रही मतलब पूरा ही सब उतनी तो प्रोग्राम पूरी शोर कर रहा है यार. ये तो सब प्रोग्राम है. यू कैन कॉल विदाउट एनी कंडीशन. दैट्स व्हाट इज कॉल्ड एज एल कॉल. एल कॉल स्टैंड फॉर नॉन कॉल. A call for absolute call, there is some limit. It is 2 kilo by charge mode. If you have 2 kilo by mode, then 2,800 location of the range will be called call. But that's not the long call is in the overall number section. 2 kilo by mode will be program stroke. Sub program. And you can call in the main program. So the range is very important that the operation will call the by and which is pointed by the program now. And the location point comes down to the program call. The PC is then loaded with the random address 16-bit and the program execution continues from this new location. So, suddenly the program starts 0-0, also starts the program counter mode first value load and 0-0 H. Yes, another instruction either will be. Very instruction, program counter mode value value 0-0-1. Which instruction value, program counter mode value value 0-0-2. But hitter guys are the first. हाँ इंस्ट्रक्शन का एड्रेस रहा ना ये ना तो जब कॉल कर तो इधर क्या बोले ना लूट ओआरजी क्या लूट का कहीं तेरे एड्रेस आ चला है 02 02 तो आसा कहीं तेरे एड्रेस आ चला है क्या बोले प्रोग्राम काउंटर में ये हाँ एड्रेस कभी जब इसकी इंस्ट्रक्शन एक्सेक्यूशन घर में कल कहीं था ना एक रूपी कॉल दे एड्रेस बदल ना तो बोले निकाला ठीक है कितने का है समझो दस ये पर आता इतन पुरता रोल कसे कोण स्टार्ट झाला शेजारचा रोल स्टार्ट दुसरा एका प्रोग्राम स्टार्ट होतो म्हणजे ज्यावेळेस त्याचा ऍड्रेस नसतो हा परत ऍट द एंड हे लूप सब प्रोग्राम कॉल जेव्हा इंस्ट्रक्शन येते इथे ना कॉल इंस्ट्रक्शन ठीक आहे एक्झिक्यूट दिले जसं की तुम्ही एका वेळेस काही कंडिशन असतात काय सोडता जसं की आता कॉल झाला आहे रूट बदलला ऍड्रेस बदलला तुमच्या बाइंड मध्ये एकच रूट लक्षात तोच आहे कंटिन्यू त्या रूटवर त्याचं सध्याला काम झाल्यानंतर काय करताय रिटर्न म्हणजे मला सांगायचं काय याच्याबद्दल की ज्यावेळेस तुम्ही ऍब्सोल्यूट कॉन्फिडन्स कॉल इन्स्ट्रक्शन कॅन कॉल अदर सबरूटीन ऍट शुड बी रिक्वायर्ड ऍट द एंड ऑफ दिस सबरूटीन रिटर्न इंस्ट्रक्शन मस्ट बी गिव्हन हे शक्ती वाले रिटर्न कारण परत ते रिटर्न कुठे यायला पाहिजे द मेन प्रोग्राम मध्ये So return instruction is most to be executed, required for the call instruction. Without any condition, you can call the another subroutine. Absolute call you can take, you have some limit. Only 2K. Within that 2K range, you can call the subroutine. You can use the LCALL, long call instruction. You can enter or call in any subprogram within the 64 kilobyte range. Okay. Program control is the address code of the 16-bit X. So these are some safety pattern of the instruction is sent like the absolute call next. As I told return instruction. So at the end of any call instruction or any subroutine, call केल्यानंतर काय येतं सबरूटीन मध्ये एका पोझिशन ला असेल तसा काही मेन प्रोग्राम इथं आहे पण सबरूटीन जो इथं आहे ऑर्गनाइज तो 0200 ने लिहिला आणि प्रोग्राम इथला एक्झिक्यूट केला त्याने हे झालं प्रोग्राम असतं काम झालं त्याचं परत त्याला काय पाहिजे म्हणजे रिटर्न So that's why the return instruction must be used. So it's compulsory for call instruction. We have a call instruction, return instruction, subroutine mode is compulsory. Next. This one is return first. IT is a very easy thing. You can write, but return first is instruction return program from an interrupt subroutine. Return from interrupt subroutine. So that's why you can write interrupt छोटी जैसे बिल मतलब बिल वाले एचटू और बिल दूसरा कॉलेबल
फिर वाले ते चुचुल भी हुए हमारा माइंड है कि हम फोटो दे रहे हैं तो फिर वाले तो हमारा कौनसा ठिकाने जाए आई नो दैट वो सबसे इंटरव्यू टाइप फॉर एग्जांपल एक मिले कभी मुझे इंटरव्यू टाइप उधर इंटरव्यू टाइप पर्टिकुलर फिक्स एड्रेस वहाँ ये वाले नंबर चिपक मार आई गो देयर एक्सिक्यूट देयर सी द वर्ड एंड अगेन आई बैक इन सो मुझे वहाँ समय जगह है मुझे जाओ सरकार इंटरव्यू टाइप माइक्रो कंट्रोलर इज गोइंग टू दैट पर्टिकुलर मेमोरी लोकेशन एग्जीक्यूट दिस रूटीन एंड रिटर्न इंटरप्ट मस्ट बी इंस्ट्रक्शन मस्ट बी रन देन इट एंटर इन द मेन प्रोग्राम मग फक्त जनरल कॉल इंस्ट्रक्शन साठी फक्त रिटर्न इंस्ट्रक्शन ज्यावेळेस इंस्ट्रक्ट मुळ दुसरं समोरची ज्यावेळेस कॉल करायची वेळ येते ऍट दॅट टाइम ऍट द एंड ऑफ दॅट सब प्रोग्राम दीज रिटर्न इंटरप्ट इंस्ट्रक्शन मस्ट बी समजा तुम्ही क्लासमध्ये बसता कोणी जर एखादा आवाज काढला तर मिळाली आवाज काढला आणि त्याचा ऍड्रेस किंवा कोण ओरडलाही कळत नाही कोण ओरडलाही माहीत नाही दिस इज कॉल्ड ए नॉन वेक्टर इमेज ज्याचा ऍड्रेस पण ज्याचा आवाज माहिती कोण ओरडला माहिती की कोण आहे तिथं ते माहिती दिस इज कॉल्ड ए वेक्टर इमेज तसं मायक्रोकंट्रोलरमध्ये त्याला सम वेक्टर इमेज नॉन वेक्टर इमेज म्हणजे फिक्स लोकेशन त्याचा एक्झिक्यूट करतो परत रिटर्न येतो त्यावेळेस आर टी आर हिज इन्स्ट्रक्शन मस्ट बी गुड नेक्स्ट म्हणजे की आता कॉल इन्स्ट्रक्शन जसे आहे तसेच जम इन्स्ट्रक्शन पण आहे विदाउट एनी कंडिशन असे जे कंडिशन बघितला नेक्स्ट म्हणजे इन्स्ट्रक्शन इज ॲब्सोल्यूट जम ठीक आहे विदाउट एनी कंडिशन यू कॅन जम फ्रॉम दॅट लोकेशन फ्रॉम दॅट ऍड्रेस दॅट गिवन द ऍड्रेस त्याचा जाऊन तुम्हाला काय करायचं प्रोग्राम एक्झिक्यूट करायचं थोडं ऍटोमॅटिकली ते क्रिएटर आता इथं रिटर्न द्यायची गरज नाही विदाउट एनी कंडिशन यू कॅन कॉल दॅट सब प्रोग्राम फक्त कॉल इन्स्ट्रक्शनला तुम्हाला रिटर्न इन्स्ट्रक्शन द्यावे लागेल जेव्हा जम्प इन्स्ट्रक्शन ज्यावेळेस यूज करतो यू डोंट नीड कारण त्या प्रोग्राममध्ये ते गरजेचंच असते की यू कॅन कॉल दॅट यू कॅन जम्प त्या इट इज अ पार्ट ऑफ योर प्रोग्राम मेन प्रोग्राम ऑफ द फ्लो आहे जसं की चालू आहे रस्त्याने चालू आहे मध्ये जर ओढा आला पाणी आलं पण आपण इथे जेव्हा काही त्याचं लिमिट आहे तेवढ्या पाण्याचा हे असेल कळ असेल त्याच्यावर आपण इझिली उडी मारू शकतो म्हणजे थोडं लिमिट आहे कारण जायचं तर आहे स्टॉपच कंडिशन काय कंडिशन त्याला नाही आहे मध्ये अडथळा आला म्हणजे तिथं आपल्याला काय करायचं जम्प करायला ती जम्प ही सांगित सांगली म्हणजे काहीतरी लिमिट आहे त्याचं लिमिट आहे इट इज अ 2 किलो मार्क ॲड्रेस 11 आला लक्षात ठेवायचं की रेंज किती आली किंवा ॲब्सोल्यूट नाव जर आलं ए कॉल आलं ए जम्प आलं यू रिमेंबर द लिमिट ऑफ द जम्प ऑफ जम्प ऑफ कॉल इज 2 किलो 2 किलो वाईटचा ॲड्रेस म्हणजे पाण्याचं जो डिस्टर्बन्स जम्प करण्याचं जो नाही आहे ते लिमिट आहे सो दिस इज कॉल्ड ॲब्सोल्यूट जम्प So 2 kilobyte long memory is required. Absolute part near. Easily jump next. Long jump. Address is 16 bits. Then you can jump up to the 64 kilobyte. कसे बड़ा भी मारा है कसे मारा तो jump जोरा मारा है. मारा कहीं limitation नहीं है. Miss. You can jump in a address such a mode which is near about the 64 kilobyte range. Up to that range you can microcontroller can jump that particular memory location or execute the routine and suddenly another program is going to move. Next one. Now, after my shift walking over is jump. Short jump. Short jump without any condition and you can use mostly this SJMP instruction is at the end of program. Program is end mode. Microcontroller is going in an infinite state. I was told in first lecture, microcontroller program doesn't end. We need which is continually provided in a loop to set in loop. So microprocessor is not. After process, this
operation is going to stop. But microcontroller required is pointer working, which is going to be enhanced. That's why we jump here and there. Self jump, within the range, near about 8 bits. 2 raised to 8 bits, 256. 2 raised to 8. Okay. 2 raised to 8. आणि त्याच्यामध्ये पण कसं आता हा प्रोग्राम दिला आहे हा प्रोग्राम इथं झाला कम्प्लीट केला मी प्रोग्राम इथे एलजेम टाकला एलजेम बॉर्डर टाकलं तर काय सेलजेम इथे येते डॉक्टर काय नाही पण एलजेम कुठे टाकला पण टुरे स्टेट एक म्हणजे दोन ओनली 256 फुल लोकेशन खाली इथे कॉल करू शकताय डाऊन 120 लोकेशन आणि अपर 120 लोकेशन एवढं दिलं म्हणजे टोटल किती 256 मिलियन लोकेशन मध्ये जंप होतो दॅट्स व्हाट इज कॉल्ड अ शॉर्ट जंप रेंज वाइज इज स्टार्टिंग टू 256 लोकेशंस ऍब्सोल्यूट जंप चे रेंज इज 2 किलो राइट आणि लॉन्ग जंप चे रेंज इज 64 किलो देन दॅट बिंदी रेंज यू कॅन जंप ऑल रूटीन्स नेक्स्ट जे जे आता कंडिशन आहे आता कंडिशन आहे आता जंप करायचं कंडीशन काय पाहिजे जंप ए रिझल्ट इज 0 जे रिझल्ट 0 म्हणजे काय होता ब्लॅक सेट असतो किंवा कोणता ब्लॅक सेट असतो बघा 0 ब्लॅक केस ऑफ रिझल्ट मध्ये आपण बघितला 0 बी आहे हा होता आणि आता 0 ब्लॅक होता सो 0 ब्लॅक इज सेट बट इट कॅन चेंज द कंडिशन ऑफ द ऍक्युमुलेटर If the accumulator is 0, then it is a jump. Otherwise, it executes the routine. Condition can be done. Is the accumulator not the result 0, other jump, otherwise jump can be triggered. So here we will take an example. Subtract the 20H from the accumulator and check the accumulator result. If it is 0, then it jumps to that other subroutine. Otherwise, increment it. Accumulator is equal to 0. Jump if accumulator is equal to 0. Jump the trigger, the accumulator is equal to 0. Next. JMP. JMP is what? Jump if accumulator is not 0. Jump the trigger, accumulator is 0, must say tabs. Otherwise, carry on to easily next thing, subroutine calls all the time. This relation is very important. Relation type of address. कुठलं रुपीन आहे ते कॉल करायचं त्याच्यामुळे त्याचं हे ठरलं जातं सेम थिंग डिक्रिमेंट ऍक्युम्युलेटर एकदा डिक्रिमेंट केला समजा 50H व्हॅल्यू असेल बिफोर एक्झिक्युशन बघूया डिक्रिमेंट एक ने केला म्हणजे डिक्रिमेंटेड बाय वन सो द व्हॅल्यू इज 40H फर्स्ट कंडिशन चेक केली ज्या मी ऍक्युम्युलेटर इज नॉट झिरो म्हणजे कंडिशन सॅटिस्फाय झाली त्याचा अर्थ तो लेवल टू एक्झिक्यूट करेल ज्यावेळेस जीरो नसेल त्या टॅगर तो प्रोग्राम नेक्स्ट रूटीन नेक्स्ट इन्स्ट्रक्शन इज दॅट टू गो टू नेक्स्ट हा ही इन्स्ट्रक्शन खूप महत्त्वाची आपल्याला एलसीडी इंटरफेसिंग करायचं आहे त्या डिफरंट टास्क यू कॅन परफॉर्म सो सीजीएनई इन्स्ट्रक्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट सीजीएनई स्टँड फॉर कंपेअर जंप इफ नॉट इक्वल टू मीनिंग काय आहे सीजीएनई कंपेअर जंप इफ नॉट इक्वल टू कंपेअर कोण कर जंप कर तरी नॉट इक्वल टू ऍक्युम्युलेटरच्या व्हॅल्यूची जी काय आहे त्याप्रमाणे बघा एक्झाम्पल दिले सी जे एन ई आर 3 50 एच दे कंपेअर द व्हॅल्यू ऑफ आर 3 रजिस्टर विथ 50 एच इफ इट इज नॉट इक्वल नाही का बाबा Compare the data of R3 register with 50H. If it is not equal, then jump. Otherwise, it executes an error.
आपसे उसे तो इश्यू करेगा आई इधर हर एक बार से तो उसको कहेंगे इधर जाएगा इधर बहुत कंडीशन बहुत अच्छे करेगा क्या रहता है तो बहुत तो इधर जाऊंगा ओके दूध मदे कंडीशन आपने पाऊं ये गलत है जैसे सकारी उठ तो टेस्ट ब्रश आए तो फिर नशे तथा कैसे नशे तथा क्या करते हैं नशे तथा दूसरा एक उपाय से एक बार नशे तथा आए सर उत्तर मिलता है नंतर पानी आए के चेक करना पानी नशे तथा अंगूर नशे तथा ठीक है क्या तो कंडीशन से भी बॉर्डर थी कभी इंटर नहीं थी अपनी को समझा कर सच्चे में कंडीशन से ही बॉर्डर इच्छा में कितना मुझे वो कुछ कंडीशन है कभी इंटर तो कंडीशन में कंडीशन बिकॉज़ इट इज़ नेस्टेड इफ मदे इंटेल्स अच्छा मदे एलसी बिकॉज़ इट इज़ नेस्टेड इंटेल्स नेस्टेड कंडीशन मदे कंडीशन दिस थिंग इज़ हमें पता है कि प्रोग्राम में इसी लिए नहीं सकता नहीं ओके नेक्स्ट डीजे इंजर कुछ इंस्ट्रक्शन का है डीजे इंजर दूर रहेगा सभी रजिस्टर में पांच हजार सभी पूर्ण होंगे तो लक्ष्य ठीक होने के लिए शाम तो हम आपने तो विचार करा देखा होगा पांच हजार में कम होता है दीजिए जो इंस्ट्रक्शन इधर अरे जो मायने दामी पर तीन जो भी कुछ आएगा तेरे तो इसमें जुड़ा जो पर एक मशहूर इधर कर दो माता एक बहुत पहले होगा सिकुड़ गया लकी फायदा हो पिक्चर में दीजिए जो इंस्ट्रक्शन इधर इक्रीमेंट जब एक नॉट इक्वल टू शुरू इक्रीमेंट पुल कर जंप कर पुल कर दी दोपहर जीरो नसे तो नाउ द दैट डीजे इंजर इंक्रीमेंट जंप इफ नॉट इक्वल टू शू एक ना इंक्रीमेंट कर जंप करेगा जब जीरो नसे तैयार हो बका इति अच्छा तो इंस्ट्रक्शन का साइज कमी कर दो नजर आते रहे एक ना एक क्या इंक्रीमेंट कर परत जंप कर परत एक और एक सही बात मैं सब रहा दोनों दिन का एक और इंस्ट्रक्शन इक्रीमेंट बन करते हैं जब बन करते हैं जब इस नॉट इक्वल टू जीरो ऑफ सेट करते हैं दैट्स व्हाई बाय डीजे 20h अब ये मतलब 20h तो मुझे 19 होना इतना है 20h है मिडिल लोकेशन ऑफ द डेटा सेट टू इक्रीमेंट का कारण हम डायरेक्ट एड्रेस ही जाए चलते हैं हां 19 के कोमा लाइन आई सेड व्हाट 20H memory location, RAM location, having some data. This data is decrement. And check it. If it is 0 or not. If it is not 0, then jump that location. So, decrement the data of the 20H. Compare. If it is jump, if it is not equal to 0, 0 makes such a just type. Then jump the. Nasir the two parts of program. Tani hai. Usa program program is to try to get सगळ्या इंस्ट्रक्शन आहे थर्टी एचं पण तसंच थर्टी एचचा डेटा इक्रीमेंट कर कम्पेअर कर झिरो सेट नसेल तर जंप आता त्या इंस्ट्रक्शन देयर इज नो एनी इफेक्ट इन द प्लॅन्स काय होते तर काही करत नाही दीज आर ऑल इंस्ट्रक्शन्स रिगार्डिंग द कॅन्सल द प्रोग्राम प्रोग्राम ब्रांचिंग इंस्ट्रक्शन प्रोग्राम ब्रांचिंग मेन प्रोग्राम मध्ये ब्रांचेस कसे घ्यायचे किंवा फाईलचा प्रोग्राम सबरूटीन हाऊ टू कॉल मेन प्रोग्राम दॅट्स यू कॅन से कुठे आहे इंस्ट्रक्शन आता तुम्ही मला सर आता याच्यावरून काय की साइज ऑफ द इंस्ट्रक्शन कशी काढायची हाय पॉइंट मी सांगितलं आहे तरी पण आपल्याला साइज ऑफ इंस्ट्रक्शन कशी काढता येईल कसं दिस वुड डिपेंड ऑन द ऍड्रेसिंग मोड्स सो दिस इंस्ट्रक्शन अगेन आई रिपीट ऑल इंस्ट्रक्शन एब्सोल्यूट कॉल एको रिटर्न इंस्ट्रक्शन मस्ट बी ब्रॉट फॉर द बुक कॉल इंस्ट्रक्शन रिटर्न इंटरप्ट दिस इज कॉल्ड रिटर्न इंटरप्ट की जे इंटरप्ट मुळे जे पर्टिक्युलर त्या मेमरी लोकेशनला कॉल केल्यानंतर रिटर्न करण्यासाठी आपल्याला रिटर्न इंटरप्ट की इंस्ट्रक्शन द्यावी लागते ऍब्सोल्यूट जंप रेंज इज 2 किलोबाइट लॉन्ग जंप 64 किलोबाइट विदिन दैट रेंज यू कैन जंप एसएम शॉर्ट जंप लिमिट इज 6 बाइट लोअर 128 अपर 128 विदिन दैट रेंज यू कैन जंप एनीवेयर जंप सिंपल जंप नॉर्मल जंप with particular fixed address if you have plus accumulator address during the mix carrying the minimum address form होतो म्हणजे सर तुम्हाला प्रत्येक वेळी इंक्रीमेंट करण्याची गरज नाही पडत त्यावेळेस तुम्ही पर्टिक्युलर हा बाबा
1000 पास या मेमरी लोकेशनचा डेटा मला मिळेल पण आता सध्याला मेमरी पॉइंटर किंवा ऍड्रेस लोकेशन आहे 1000 उपयोगाला 5 वेळा तो डाटा पॉइंटर इंक्रीमेंट करावा लागतो ते न करण्यापेक्षा मी जर ही डायरेक्ट इंस्ट्रक्शन लॉ करते डाटा पॉइंटर मध्ये 1000 आणि ऍक्युमुलेट मध्ये 5 घेतो दोन्हीचं ऍडिशन केलं आणि ऍडिशन केल्यानंतर काय करेल हा डायरेक्ट टू 1.5 ला जंप विदाउट एनी इंक्रीमेंट म्हणजे एकच टास्क किती कमी वेळ जातो खायचं असं खायचं की असं खायचं हे आपण ठरवायचं करून खायचं त्याच्यामुळं प्रोग्राम लिहिताना एक एक प्रिकॉशन खाऊन रिड्यूस होत जेव्हा प्रोग्राम रिड्यूस करा प्रोग्राम सुरुवातीला लिहा मोठा लिहा तो प्रॉब्लेम हळूहळू नंतर जेव्हा प्रॅक्टिस कराल तेव्हा हळूहळू तुम्हाला कळेल की आपण प्रोग्राम म्हणून खूप रिड्यूस करू शकतो खूप कमी साईजमध्ये लिहू शकतो यू कॅन डू इट विदाउट एनी रॅपिंग प्रॅक्टिस करायचं येणार नाही आहे तुम्हाला नेक्स्ट इयर सुद्धा नाही असेल तरी पण हे इज अ बेस हे आता समजा पिक्चर्स म्हणजे ते प्रोजेक्ट्स आहेत प्रोजेक्ट्स it is compared and jump is not equal to 0 not equal indirectly CJNE increment jump is not equal to 0 then we see the term program and branching instructions are in the local instructions are